पासोने करज करावे लड़की जाईने छूटीस हाँ हाँ कमेरे पुंदावाली वो छोला मारे कुरदेडो कमेरे पुंदावाली वो छोला मारे कुरदेडो मेरे कमेरे पुंदावाली वो छोला मारे कुरदेडो कमेरा पुंदावाली वो छोला मारे कुरदेडो डायरा नाखीने पटाडो सालुदेनी भलो रे चिमिटा पुरीने बुलातो मोबाइल नंबर 7987826152 परकस बामिना नावे मारो तुझा पर्या खाल्या बा आवजी परकस बामिना नावे मारो तुझा पर्या खाल्या बा Presented by Gangeshwari Studio, Silota, Lalu Bhai Dodwa, Rikesh Bhai Dodwa, Rikesh Bhai Dodwa. संगीतकार नानसिंह मंडई उमराली नानसिंह मंडई उमराली उकिऱ्या मला डाला मारो बैरी फला मावा उकिऱ्या मला डाला मारो बैरी फला मारो वाट चालती भाला तू आवजी मारी जुवा नाही वाट चालती भाला तू आवजी मारी जुवा नाही दिले लाग्यो जानुडी प्यार करी लेतावा दिले लाग्यो जानुडी प्यार करी लेतावा अच्छा दिले लाग्यो जानुडी प्यार करी लेतावा दिले लाग्यो जानुडी प्यार करी लेतावा नैना राखिन पटाडो चिमिटा पुरीने बुलातो प्रस्तुत करता प्रकाश बामण्या गाव मालवाई कुर्चा पर्या फलिया एंड
मरिया गांव मालवाय बैरी फलिया सहयोग नितेश राठौर राकेश चरहा अली राजपूत सिंगर पीरू भाई सोलंकी